आज मी क्रिसमससाठी खास स्पेशल तुम्हाला घरगुती चॉकलेट्स करून दाखवणार आहे. म्हणजे घरच्या घरी आपण कसे बनवू शकतो सेंटर फिल्ड चॉकलेट. त्यासाठी मी कॅरमल फिल चॉकलेट बनवणार आहे. त्यासाठी इथे मी घेतलेली आहे हा मेजरिंग कप आहे. ह्यानी मी 1 वाटी साखर घेतलेली आहे. हा 1 कप आहे साखर. जर तुमच्याकडे मेजरिंग कप नसेल, घरात जी वाटी अवेलेबल असेल ती घ्या. 1 कप साखर, 2 टेबलस्पून बटर घ्यायचं आहे. आणि इथे मी फ्रेश क्रीम घेतलेली आहे. ही फ्रेश क्रीमच आपल्याला वापरायची आहे. ह्याच्यासाठी 1 कपसाठी आपण 1 कप फ्रेश क्रीम वापरणार आहोत. तर चला आपण पहिले सगळ्यात आधी कॅरमल सॉस बनवणार आहे. कॅरमल सॉस बनवूया जो आपण फिल करणार आहोत चॉकलेटच्या मध्ये. इथे मी नॉनस्टिक पॅन ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये आपण ही 1 कप साखर टाकत आहोत. 1 कप साखरमध्ये आपण काही टाकणार नाही आहोत. आपण ही लो फ्लेमवरती वितळून घ्यायची आहे. अजिबात हाय फ्लेम करू नका. ही थोडी थोडी वितळायला लागेल, मग आपण ही स्टर करायची आहे. हे पहा, इथे हळूहळू आपली साखर विरघळायला लागलेली आहे. आपण फ्लेम एकदम ह्याची कमी ठेवलेली आहे, नाही तर साखर आहे ना ती करपेल आणि मग कॅरमलचं टेस्ट खूप खराब लागेल. त्यामुळे आपण मीडियम टू लो वरतीच ही वितळून घ्यायची आहे. शुगर म्हणजे जी साखर आहे ती. आता आपण ही छानपैकी वितळू देऊया. अधूनमधून हलवत राहा, नाही तर काय होईल, ती खालून चढून जाईल. हलवणं फार गरजेचं आहे. साखर कंटिन्युअस. हे पहा, छानपैकी आता विरघळती येते. हे पहा, इथे आपली किती छान साखर विरघळलेली आहे. मी ह्याला कंटिन्यूस हलवत आहे आणि खाली फ्लेमही मीडियम टू लो आहे. जर पटपट करपायला लागली तर पटकन गॅसची फ्लेम कमी करायची आहे, नाहीतर मीडियम ठेवू शकता तुम्ही. आता हे मी कंटिन्युअसली स्टर करते. आपल्याला हे सगळे जे गुठळ्या आहेत साखरेच्या, ह्या पूर्णपणे वितळून घ्यायच्या आहेत, नाही तर सॉस बनणार नाही. त्यामुळे तुम्ही कंटिन्युअस हे मिक्स करा मिश्रण. हे पहा, आता आपली पूर्ण साखर विरघळलेली आहे, कॅरमलाइज झाली आहे. डार्क कलर करायचा नाही, हा कलर करायचा एकदम लाईट. जर डार्क कलर केला तर खूप घाण चव लागते कॅरमलची. हे पहा, आता आपण ह्याच्यामध्ये बटर टाकायचं आहे. जे 2 टेबलस्पून बटर जे मी घेतलं होतं, हे सॉल्टी कॅरमल आहे, त्यामुळे इथं सॉल्टी बटर घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे नॉर्मल बटर असेल ज्याच्यात मीठ नसेल तर मग त्याच्यामध्ये तुम्ही या स्टेजला 2 चिमूट मीठ टाकू शकता. पण मी हे बटर सॉल्टी घेतलेलं आहे इथे. हे पहा, आता पूर्ण हे बटर मिक्स झालेलं आहे ह्याच्यामध्ये, ह्या सॉसमध्ये. आता आपण 1 कप क्रीम टाकणार आहोत, जी फ्रेश क्रीम मी तुम्हाला दाखवली होती. जेवढी साखर घेतली आपण तेवढीच क्रीमही घेतलेली आहे. आणि काळजी करू नका, ही जे साखर आहे ती आपोआप ह्या सॉसमध्ये मिक्स होईल, त्यामुळे घाबरून जाऊ नका. हे असा गोळा झाला तरी काही हरकत नाही. आता मी पहिले ह्याच्यामध्ये पूर्ण हे क्रीम टाकून घेते. आपल्याला काहीही वाया घालवायचं नाही आहे. आता आपण हे मिक्स करून घेऊया. जसं जसं आपला सॉस तयार होईल तसं तसं ही शुगर ह्या पूर्ण सॉसमध्ये मिक्स होईल. त्यामुळे अजिबात काळजी करू नका की क्रीम वेगळी झाली आहे आणि सॉस वेगळा झाला आहे. ठीक आहे, आता आपण हे पूर्ण मिक्स करूया. एकदा हे सगळं मिक्स झाली साखर या सॉसमध्ये की मग आपण लगेचच गॅस बंद करायचा आहे. आणि हे सगळं काम एकदा कॅरमल तयार झालं की हे सगळं काम आपल्याला लो फ्लेमवर करायचं. अजिबात हाय फ्लेम करू नका गॅसची, नाही तर सगळं खराब होईल तुमचं मिश्रण. हा सॉस आईस्क्रीम किंवा मिल्कशेकवरही खूप छान लागतो. तुम्ही नक्की बनवा हा सॉस. असाही तुम्ही वापरून पहा, खूप टेस्टी लागतो. केक्स वगैरे वरती पण हा वापरतात. हा पण थंड झाला की मग चॉकलेटमध्ये हा आपण फिल करणार आहोत. कंटिन्यू स्टर करायचं आहे आपल्याला पूर्ण हे मिक्स होईपर्यंत. आपला पूर्ण सॉस रेडी आहे. आता आपण हे गॅस बंद करून घेऊया. हे पहा, आपला कॅरमल सॉस तयार आहे. हे पहा, बघू शकता तुम्ही. या तर तुम्ही हे चॉकलेटमध्ये फिल करताना एखाद्या पायपिंग बॅगमध्ये टाका, किंवा जर तुमच्याकडे पायपिंग बॅग नसेल, एखादी प्लॅस्टिकची पिशवी असेल, तिला ही तुम्ही जसा मेहंदीचा कोन बनवतात आपण त्या टाईप्स कट करून दुधाची पिशवी घेतली तरी चालेल स्वच्छ पुसून. किंवा काही नसलं तर तुम्ही चमच्याने डायरेक्ट फिल पण करू शकता, काही हरकत नाही. मी तुम्हाला दाखवते आता आपल्याला चॉकलेट कसं वितळून घ्यायचं आहे.
हे पहा, आता कॅरमल फिल्ड चॉकलेट करण्यासाठी इथं मी बार घेतलेला आहे. तर ह्याच्यामध्ये ना 3 प्रकारचे बार येतात. हे आहे कंपाऊंड चॉकलेट, ह्याच्यापासूनच आपण चॉकलेट बनवणार आहोत. तर हे आहे व्हाईट कंपाऊंड, म्हणजे जे व्हाईट चॉकलेट असतं मिल्की बारसारखं, हे ते आहे. हे 400 ग्राम आहे. हे आहे डार्क, म्हणजे जे डार्क थोडंसं कडसर असतं ते चॉकलेट आहे हे. ही पण मी घेतलेली आहे. जर तुम्हाला मिल्क, ह्याच्यात आणखीन एक व्हरायटी येते ती म्हणजे मिल्क चॉकलेट, ती म्हणजे ती कमी कडू असते आणि त्याच्यामध्ये थोडं मिल्कचं प्रमाण जास्त असतं. आणि डार्कमध्ये जे असतं ते कोकोचं प्रमाण जादा असतं. आणि व्हाईट जी असते ती सेम मिल्की बार असते, दूध पावडरच्या चवीची असते ही. आता मी इथे डार्क, तुम्ही काय करू शकता, जर तुम्हाला मिल्क चॉकलेट आवडत असेल आणि डार्क एवढी आवडत नसेल तर तुम्ही मिल्क आणि डार्क हे दोन्ही मिक्स करून मिल्क चॉकलेट तयार करू शकता, व्हाईट आणि डार्क कंपाऊंड मिक्स करून. तेही मी तुम्हाला दाखवणार आहे, तशा प्रकारची चॉकलेट दाखवेल. पण आता आज आपण कॅरमल फिल्ड करणार आहोत. त्याच्यासाठी मी इथं हा डार्क कंपाऊंडचा एक पूर्ण बार घेतलेला आहे. हे पहा, हे मी आता तुम्हाला दाखवते. हे पहा, इथे काचेच्या बाउलमध्ये घेतला. आपण डबल बॉइलिंग मेथडनी हा वितळून घेणार आहे. बघा, हा 400 ग्रामचा असतो. हा डार्क आहे. हा थोडासा कडसर असतो, पण ह्याच्यामध्ये आपण कॅरमल फील करणार आहे तर ती टेस्ट बॅलन्स होऊन जाईल. आणि इथं पहा, माझ्याकडे मोल्ड आहेत. हे सिलिकॉन मोल्ड आहे. ह्याच्यामुळे ना चॉकलेट इझिली निघतं आणि ह्याच्यावरती डिझाईन आहे. तुम्ही कुठल्याही प्रकारचे घेऊ शकता. पण जेव्हा तुम्ही फिलिंगचं चॉकलेट बनवता तेव्हा शक्यतो थोडेसे असे खोलगट असे घ्यायचे, म्हणजे फिलिंगही त्याच्यात बसते आणि चॉकलेटही. तर मग लक्षात ठेवा. आता इथे मी 3 प्रकारचे मोल्ड घेतलेले आहे. बऱ्याच प्रकारवर शेप वगैरे, हार्ट वगैरे मध्ये येतं, तुम्ही कुठलेही वापरू शकता. चला तर मग आपण इथे पहा, पाणी उकळलेलं आहे. आता आपण डबल बॉइलिंग मेथडनी चॉकलेट वितळून घेऊया. हे पहा, इथे मी बाउल ठेवलेला आहे गॅसवरती. आता ह्याच्यामध्ये आपण खाली उकळतं पाणी आहे पातेल्यामध्ये, आणि आपण हे चॉकलेट आता वितळून घेतो आहे कॅरमल फिल चॉकलेट करण्यासाठी. त्यासाठी इथे मी काचेचा बाउल वापरला आहे. तुम्ही कुठल्याही स्टीलचं पातेलं, जर मोठं पातेलं घेतलं आणि खाली छोटं पातेलं घेतलं तरीही चालेल. फक्त पाण्याचा कॉन्टॅक्ट चॉकलेटशी होऊन नाही द्यायचा. जर पाणी ह्याच्यामध्ये गेलं तर चॉकलेटचं टेक्स्चर खराब होतं आणि चॉकलेटचं कन्सिस्टन्सी पण खराब होते आणि व्यवस्थित बनत नाही चॉकलेट. त्यामुळे पाण्याचा ह्याच्याशी अजिबात संपर्क आला नाही पाहिजे. चला तर मग आपण वितळून घेऊया. मी इथं सिलिकॉनचा हा चमचा वापरते. तुमच्याकडे जर हा नसेल, स्टीलचा चम्मच वापरला तरीही चालेल. तर आपण हळूहळू जसं जसं भांडं गरम होईल तसं तसं हे चॉकलेट वितळत जाईल. हे पहा, आपली चॉकलेट बऱ्यापैकी वितळली आहे. आता आपल्याला हे पूर्ण जे वितळायचं आहे, अशी वितळून घ्यायची आहे पूर्ण. अजून पूर्ण बार वितळलेली नाही आहे. तुम्ही कट करूनही वितळू शकता, म्हणजे लवकर वितळेल. पण मी इथं पूर्ण मोठा बार घेतला होता म्हणून मी डायरेक्ट वितळवती आहे. हे पहा, वितळायला लागली आहे छानपैकी. हे पहा, आपलं चॉकलेट वितळून झालेलं आहे. थोडंसं चॉकलेट जे आहे हे बाउल इतका हीटअप झालेला आहे की त्याच्या गरमीनी पण हे चॉकलेट वितळतं. तर मग असं कापड मी गुंडाळलंय खाली, आणि हे पूर्ण आता मी मिक्स करून घेते. थोडंसंच वेळ घालायचं राहिलेलं आहे. आपण कंटिन्यूस हलवून हे मेल्ट करायचं आहे आणि मग आपण हे साच्यांमध्ये टाकणार आहोत. हे पहा, किती छान आपलं चॉकलेट दिसतंय ते. बघा कन्सिस्टन्सी. हे पहा, आपलं पूर्ण चॉकलेट आता वितळून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण हे आपल्या साच्यामध्ये फिल करणार आहोत. साठी इथं मी साचा घेतेय, तुम्हाला दाखवते कसं फिल करते ते. कोरडा चमचा घ्यायचा आहे, कुठलाही कोरडा चमचा घ्यायचा आहे आणि हे साचा असा हातात धरून फिल करायचा आहे. पूर्ण साचा फिल करायचा आहे. ही स्टेप करणं जरुरी आहे फिलिंग चॉकलेटसाठी. पहिला पूर्ण साचा तुम्ही भरून घ्यायचा आहे.
तुम्ही हे चॉकलेट्स बनवून कुणाला गिफ्टही देऊ शकता. हे पहा, आता मी भरून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हा साचा थोडासा टॅप करायचा आहे खाली, म्हणजे जे त्याचे होल्स आहेत, कुठे काय डिझाईन वगैरे असेल त्याच्यामध्ये व्यवस्थित बसेल चॉकलेट. आणि लगेच हा उलटा करायचा आहे आणि सगळी एक्सेस चॉकलेट जी आहे, हे पहा, सगळी एक्सेस चॉकलेट काढून टाकायची आहे. हे पहा, आता चॉकलेट निघून गेलेली आहे. आता आपण हे वरून हे मोल्ड प्लेन करूया. ही जी वरची एक्सेस चॉकलेट आहे ती काढून टाकूया. आता आपण ह्याच्यामध्ये कॅरमल फिल करायचं आहे. हे पहा, आपले चॉकलेट मोल्ड मध्ये मी चॉकलेट टाकून त्याच्यातली एक्सेस चॉकलेट मी काढून टाकलेली. आता हे सगळे मोल्ड जे आहे आपल्याला फ्रीजरमध्ये ठेवायचे आहेत, फ्रीज करायचे आहेत एक 5 ते 10 मिनटं. हे कडक झाले हे चॉकलेट फिलिंग, ही जी कवर आहे ही, की मग आपण ह्याच्यात कॅरमल फिल करणार आहे. हे पहा, इथे मी कॅरमल असं एका पायपिंग बॅगमध्ये टाकून घेतलेलं आहे. इथं आपण थोडंसं कट करून मग हे कॅरमल त्याच्यामध्ये पोर करणं म्हणजे इझी होतं. जर तुम्ही अशी बॅग घेतली किंवा दुधाची पिशवी जरी अशी शेपची कट करून जर बनवली तर तुम्हाला फिल करायला इझी होईल. चमच्याने काय होतं, इकडं तिकडेही सांडून जातं, ह्याच्याने एकदम परफेक्ट पडेल. तर आता हे मी अशा ग्लासामध्ये ठेवलंय म्हणजे हे सांडणार नाही. चला आपण हे फ्रीज, हे पहा 10 मिनिटं झालेत. आपलं आता कडक झालेलं आहे चॉकलेट. आता मी ह्याला कट करून घेते या बॅगला छोटंसं एक, आणि आता आपण हे फिल करूया. थोडंसंच फिल करायचं आहे म्हणजे वरती चॉकलेट येईल. ह्याच्यामुळे इझी होतं पायपिंग बॅगमुळे फिल करणं. पूर्ण मोल्ड आपण भरून घेऊया. आता आपण हे परत एका इथं मी ग्लास घेतला त्याच्यात परत ठेवूया ही पायपिंग बॅग. आणि आता आपण हे जो मोल्ड आहे हा असा टॅप करायचा आहे. असं केलं म्हणजे काय होईल, कॅरमल सेट होईल, खाली बसेल. आणि आता आपण ह्याच्यामध्ये वितळवलेलं चॉकलेट टाकणार आहोत. तर मोल्ड मध्ये फिल करून घेऊया. तर मी टाकून घेते. फिल करायचं आहे फक्त आपल्याला. हे पहा, इथे मी आता ह्याच्यावरची एक्सेस चॉकलेट काढून टाकलेली आहे. आता आहे ना, ह्याला आपण असं थोडंसं टॅप करायचं आहे म्हणजे चॉकलेट व्यवस्थित बसतं. आता हे आपण 10 ते 15 मिनटं फ्रीजरमध्ये फ्रीज करणार आहोत, मग आपण चॉकलेट काढू शकतो बाहेर. अशा प्रकारे आपण सगळे हे जे रिकामे मोल्ड्स आहेत हे फिल करून घेणार आहोत कॅरमल आणि चॉकलेटनी. आता आपण हे फ्रीजरमध्ये ठेवूया. हा, हे फ्रीजरमध्ये ठेवून झालेलं आहे 10 ते 15 मिनटं. आता हे सेट झालेलं आहे चॉकलेट. आता आपण मोल्डमधून बाहेर काढूया. तर आपण सगळ्यात पहिले काढून घेऊया. हे पहा, हे जे एक्सेस आहे हे आपण सुरीने वगैरे काढून टाकू शकतो, त्यामुळे काळजी करू नका, हे काढता येतं नंतर.
असे आपण सगळे चॉकलेट्स काढून घेऊया. सिलिकॉन मोल्ड घेतल्यामुळे काय होतं, आपल्याला फटाफट चॉकलेट काढता येतात. हे पहा व्ह्यूअर्स, मी सगळे वेगवेगळ्या प्रकारच्या मोल्डमधून चॉकलेट काढलेले आहे. पहा किती सुंदर मोल्ड आहे माझ्याकडे. हा हॅपी मॅनचा मोल्ड आहे, हा सी शेलचा मोल्ड आहे, परत हे जो आहे मँगो शेपचा आहे. अशा प्रकारे तुम्ही सेंटर फिल्ड चॉकलेट बनवू शकता. एक चॉकलेट मी तुम्हाला तोडूनही दाखवते की कसं दिसेल आतमध्ये कॅरमेल वितळलेलं. त्यामुळे मी एक तुम्हाला कट करून दाखवते. इथं एखाद्या सुरीच्या साह्याने मी तुम्हाला कट करून दाखवते ते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की ते चॉकलेट कसं दिसतं आहे ते. हे पहा, आता इथे मी एखादं चॉकलेट तुम्हाला कट करून दाखवते. हे पहा, हे वाला मी कट करून दाखवते तुम्हाला. हे पहा, हे पहा, जवळून पहा. हे बघा कसे याच्यामध्ये कॅरमेल आहे, बघू शकता तुम्ही. हे तुम्ही हातानेही तोडून बघू शकता, तर मी तुम्हाला जवळून दाखवते. हे पहा, आपले चॉकलेटला कशी एक शाईन आलेली आहे. हे जर काढताना आपण मोल्डला हात नाही लावायचा, मागून असं ढकलायचं आहे चॉकलेट, म्हणजे ही शाईन आहे ना, ही आपला हात लागला की ही शाईन जाते. तर मग शक्यतो हात लावायचा नाही चॉकलेट काढताना. मोल्डला मागच्या साईडनी प्रेस करायचं, आपोआप चॉकलेट बाहेर निघते. आणि हे पहा, ही सेंटर फिल्ड कॅरमेल आहे, अजूनही लिक्विडच आहे. हे खूप टेस्टी लागतं. हे चॉकलेट तुम्ही नक्की बनवून पहा. मी आणखीन चॉकलेटच्या रेसिपी टाकत जाईल. माझी रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.